नमस्कार मित्रांनो, MPSC UPSC गुरु यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा तुमच्या मनापासून स्वागत। आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला राज्यसेवा पूर्व परीक्षेची जी 10 डिसेंबरला जाहिरात आली होती, आयोगाने त्यामध्ये काही छोटेसे करेक्शन केले आहेत त्याविषयी सांगणार आहे। तर चला आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया। राज्यसेवेची 10 डिसेंबरला जी जाहिरात आली होती ती एकूण 342 जागांसाठी आली होती। 13 डिसेंबरला MPSC आयोगाने त्यांच्या वेबसाईटवर एक शुद्धीपत्रक जाहीर केले होते। त्यामध्ये त्यांनी सांगितलं की राज्यसेवा पूर्व परीक्षा एकूण 339 जागांसाठी होणार आहे। त्या शुद्धीपत्रकामध्ये सांगितलं आहे की राज्यसेवा पूर्व परीक्षा एकूण 339 जागांसाठीच होणार आहेत। राज्यसेवा पूर्व परीक्षेतील 3 जागा आणखीन कमी झाल्या आहेत। आयोगाने पोलीस उपअधीक्षक म्हणजे DYSP या पदातील 3 पदे कमी केली आहेत। DYSP साठी एकूण 34 पदे पूर्वीच्या 10 डिसेंबरच्या ॲडव्हर्टाइजमध्ये रिक्त होती। तर शुद्धीपत्रकामध्ये त्यांनी सांगितलं आहे की DYSP ची परीक्षा फक्त 31 जागांसाठीच होणार आहे। इतर कुठल्याही पदांमध्ये त्यांनी काही बदल केले नाहीयेत। 10 डिसेंबरच्या ॲडव्हर्टाइजमधील नियम आणि शर्ती यामध्ये कुठलाही बदल केला नाहीये। मित्रांनो, राज्यसेवा पूर्व परीक्षा वेगवेगळ्या पदांसाठी होणार आहे। त्या सर्व पदांसाठी तुम्हाला एकच परीक्षा द्यावी लागते। बऱ्याच जणांना असं कन्फ्युजन होत आहे की उपजिल्हाधिकारीसाठी वेगळी परीक्षा, तहसीलदारसाठी वेगळी परीक्षा होते। तर मित्रांनो, तसं नाहीये। राज्यसेवा पूर्व परीक्षा सर्व पदांसाठी होणार आहे। पूर्व परीक्षा दिल्यानंतर तुम्ही जर त्यामध्ये पास झाला तर तुम्हाला मुख्य परीक्षा देता येते आणि मुख्य परीक्षा पास झाल्यानंतर तुम्हाला मुलाखत देता येते। मुलाखती दरम्यान तुमच्याकडून एक फॉर्म भरून घेतला जातो। त्या फॉर्ममध्ये तुम्हाला कोणतं पद पाहिजे आहे याचा प्रेफरन्स टाकायचा असतो, त्यानुसार तुम्हाला पद मिळतं। मित्रांनो, अशाच अपडेटसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राइब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर जरूर क्लिक करा। जास्तीत जास्त मित्रांसोबत हा व्हिडिओ शेअर करा। तुम्हाला जर हा व्हिडिओ हेल्पफुल वाटला असेल तर लाईक करा, नाहीतर डिसलाईक करा। थँक्स फॉर वॉचिंग। भेटूया लवकरच।